अरे सूरज जेवण बघा सूरजान किती काय घेतला ना लवडे लावले ते भाता की काय आम्ही डाळ ना आता एक नंबर हा तू काय घेतलं माझ्याकडे स्पेशल आहे आपण होईनाचं जिल बघा डाळ नाही तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजळकर आमच्या कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर काल मी बोलल्याप्रमाणे आज देवगडात दिलं देवगडात म्हणजे हिंदळ्यात दिलं गावात माझ्या. तर इकडे गेल्यानंतर मग आता तुमका बोललेलं आहे की तळे बाजारात मोठे कार्यक्रम असतात. म्हणजे आपल्या कसं कणकवली शहरातल्या आजूबाजूची जी गावं असतात त्या गावातले प्रत्येक वाडीतले म्हणजे बौद्धवाडीतले सगळी लोक त्या कणकवलीत येऊन जमतात, कारण का हे मोठे कार्यक्रम असतात. तसंच हे देवगड तालुक्यात तळे बाजारात बुद्धविहार असा. मग ह्या देवगड तालुक्यातले जे गावं असतात जेवढी त्या मग प्रत्येक त्या गावातले सगळी लोक येतात आणि तिकडे मग जेवणाबिनाचा कार्यक्रम तसंच जसं आपण कणकवलीतल्या व्हिडिओत तुमका दाखवलं. पण ह्यो कार्यक्रम रात्रीच असता, कारण काय संध्याकाळी रॅली बिली काढतात. त्यानंतर रात्री मग भाषणं, रेकॉर्ड डान्स, त्याच्यानंतर गाण्यांचे कार्यक्रम, असे जेवणाचे पण कार्यक्रम असतात, असे कार्यक्रम असतात. तर मग आता मी इलं आहे सकाळी 9-10 वाजता इलं आहे आणि हे बघा तुम्हाला दाखवत आहे ही गाडी असा. तर ह्या गाडीत गौतम बुद्धांचं सीन म्हणजे असं दाखवचा की गौतम बुद्ध झाडाखाली म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली बसतले आणि ही गाडी रॅलीच चालतेली. तर ही गाडी माझ्या भावान म्हणजे सुमितान आणि आमच्या गावातलं जे एक मित्र आमचं तो त्या दोघांनी ही गाडी सजवलेली. तर तुमका दाखवते गाडी कशा प्रकारची सजवलेली आहे ती. आणि आता वाजले किती 1:30 वाजलो. तर आता दुपारी 3-3:30च्या दरम्यान आम्ही जाऊ. तर दाखवते तुमका कशा प्रकारची गाडी सजवलेली आहे ती. ही बघा ही गाडी असा. तर पहिला म्हणजे इकडे गौतम बुद्धांची मूर्ती असा, ती आता वरती झाडाची फांदी इली त्यामुळे तुमका दिसायची नाही नीट. नंतर दाखवीन वाटल्यास थोड्या वेळात. आणि इकडे ही गाडी पुरी अशी झाडांच्या फांद्याने सजवलेली असा. हे बघा. आणि समोर लावलेला आता झाड लावलेला आणि त्या झाडावरती पिंपळाच्या झाडाचे फांदे टाकलेले असतात. असे आतमध्ये खोल असतात त्या झाडात, त्याच्यात ते फांदे टाकलेले असतात. त्यानंतर इकडे 2 साईडला 2 बदक टाकले आहेत. त्यानंतर इकडे वाघ, त्या साईडला पण एक वाघ. तर मग ह्या झाडाच्या खाली गौतम बुद्ध बसणार असा आमका तो सीन दाखवतो असा. तर मग ह्या रॅलीत तुमका बघूक भेटतात. आणि ही गाडी असता ती त्याच आमच्या मित्राची गाडी आहे, एक प्रकारची हंटिंग कार आहे. तर मग बघा कशा प्रकारची गाडी सजवली आहे ती. तर दुपारी आता मग मी आता जेवूक जाईन आणि जेवून इल्यानंतर सगळे बाहेर पडतले जाताना तेव्हा तुम्ही तुमका दाखवीन. आणि ह्याचा जरासा अजून काम करूचा, कारण हे काठी बिटी इकडे न ठेवलेनच कोर्टा इकडे वरती झेंडे बिंडे बांधूचे आहेत. तर मग आता मी पण जाते जेवूक. तर मग चला व्हिडिओवरती चालू राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो उठले उशिरा, दुपारी जेवल्यानंतर मग लोळू लागलो आणि मग मी झोपले. आणि झोपल्यानंतर बघतो तर वाजले पण खूप. तोपर्यंत जी गाडी सजवलेली होती ती गाडी गेली आणि दुसऱ्या बोलेरो टेम्पोन पण वाडीतली महिला वगैरे अशी होती ती पण गेली. तर मग आता बघते तो कोणच नाही. मग काय केलं, लगेच फ्रेश झालं, कपडे बिपडे केले, आंघोळ वगैरे केलं आहे आणि बाईक घेतली आणि आता मी चाललं आहे. मागं वाटतं 15-20 मिनटं झाली असतील. ती सीनची गाडी अर्ध्या वाटेत काहीतरी माका भेटतात, बघूया. तर चला मग मी जाते डायरेक्ट, आणि नाही भेटली तर डायरेक्ट मी तुमका आता भेटान तळे बाजारला, तिकडे आपल्याला जाऊचा. तर चला मग. सगळं पगार पटात गाडी मित्रांनो तिकडून पुढे चालली आहे.
पत्राव दिलं काय हळूहळू येवचा लागला. चल चल चला ए बस झालं मला ए जास्त उंच नको वायरी पुढे आहेत ना वायरी लागल्या तर प्रॉब्लेम होणार. बस बस आता हे दिसता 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 हे प्राणी वाघ नंतर फोटो मारून घेऊया. चला बरोबर 6:30 वाजता झाली. मार्गामध्ये यायला पाहिजे याची कृपया नोंद घ्या. अध्यक्ष जाधव साहेब, त्यानंतर जयवंत मिडगावकर, आबा टेंबुलकर, अजित कांबळे यांनी कृपया सर्वांनी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी नोंद घ्या. 6:30 वाजता बरोबर या ठिकाणी यायला पाहिजे याची खबरदारी घ्यायची. संजय जाधव दिसलंस तू इलस उद्या युट्यूबला दिसतलस. नको शिरगावकरांका नको. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी क्लीनर आहे व्हायचो. आरा गडी तामाना इंदळा मिक्स सगळा कॉकटेला इंदळी आरा या सगळा आरा वाटता. विजय सो विजय सो विजय सो विजय सो विजय सो. जय भीम बोलो जय भीम बोलो जय भीम बोलो जय भीम बोलो. तो सगळं ठेवतं. अरे सांग तरी जॉब चालू होय होय
विजय सो लावशी लक्ष द्या रांगोळीच्या ठिकाणी उभं राहायचं आहे. हॅलो सेफ्टी पिन एक मिळाला अजून होईल. धन्यवाद सनील. या ठिकाणी या चित्ररथामध्ये 3 मंडळांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी पंचशील महिला मंडळ इंद्रे, आनंद विकास मंडळ मीठमुंबरी आणि सेवा मंडळ मिडगाव या तिन्ही मंडळाचे मी देवगड तालुका आणि सम्यक प्रबोधिनी जामसंडे काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा चित्ररथ फार उशिरा आलेला आहे आपल्यामध्ये, तरी त्यांच्या या ठिकाणी या विचार मंचावरती त्यांनी या चित्ररथामध्ये सहभाग घेतल्याबद्दल सम्यक प्रबोधिनी जामसंडे या मंडळाला सुद्धा आपण शुभेच्छा देऊया. कृपया त्यांच्यासाठी धन्यवाद. या ठिकाणी जे आम्ही मूल्यमापन केलं त्याच्यामध्ये आम्ही जे मूल्यमापन केलं या 3 चित्ररथामध्ये आपण शेवटी वरती येऊया. तृतीय क्रमांक प्राप्त जे मंडळ आहे त्या मंडळाच्या नावाचा या ठिकाणी उल्लेख होतो. कृपया कोणी ओळखू शकतो का 3 नंबरला कोण असेल? आपण रॅलीमध्ये असताना तुम्ही तुमच्या नजरेसमोर 3 चित्ररथ होते. कृपया जर कोणी ओळखलं असेल बाबा तृतीय रँकवर कोण असेल नको आपण पुढे जाऊया. पुन्हा एकदा या स्पर्धेत चित्ररथाच्या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त आनंद विकास मीठमुंबरी. त्याच्या चित्ररथाचा विषय होता कथाकथांना अंगुलीमाला आणि आम्रपाली 2 नंबर इलो तो यांचं मतपरिवर्तन होऊन बुद्धाला शरण जातात असा त्यांचा विषय होता. ओव्हरऑल त्यांची व्यक्तिरेखा सुद्धा चांगली होती. 3 नंबर त्यांचा विषय सुद्धा चांगला होता. धन्यवाद आनंद विकास मीठमुंबरी. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. या मंडळा त्या मंडळाचं नाव आहे पंचशील महिला मंडळ योग्य विषय त्यांनी निवडला. कथाकथांच्या शेवटच्या ह्याच्यात त्यांच्या शरीरामध्ये ताण नसतो, त्यांचं शरीर एकदम थकलेलं असतं आणि त्यावेळी सुजाता त्यांना खीर घेऊन येते आणि खिरीचं ते प्राशन करतात आणि पुन्हा ते आपल्या धर्माच्या प्रसाराला लागतात. त्यामुळे आज आपण इथे बसलेलो आहोत ही तथागताची कृपा त्यांनी बाबासाहेबांनी आपल्या दिलेला जो थंब आहे त्या थंबाच्या
विचारावर चालणारा आपण प्रयत्न करूया. विजय क्रमांक विजेता पंचशील महिला वर्ग जिंकले आणि या थांबणाऱ्या प्रथम बहुजन सेवा मंडळ शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती करण्यासाठीची शपथ घेतली अशी एक चित्र रेखाटलं होतं. आणि दुसऱ्या साईडला बाबासाहेबांनी अथांग अभ्यास करून आपल्याला जो तथागतांचा थंब दिला अशी एक व्यक्तिरेखा रेखाटली होती. त्यांचं सुशोभीकरण सुद्धा चांगलं होतं. बाबासाहेबांचं व्यक्तिरेखा साकारलेली असलं त्याच्या पाठीमागे त्यांच्या लायब्ररीचा एक फोटो दाखवला होता. त्याच्या टेबलवरती पुस्तकं होती. बाबासाहेब काम करताना दिसत होते. पुन्हा एकदा या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाते ते बहुजन सेवा मंडळ मिडबाळ या 3 मंडळाला तळेमाचा याद करून हार्दिक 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 शुभेच्छा. एक नंबर हा. तू काय घेतलं? माझ्याकडे स्पेशल आहे आपण पाहू. इन्याचं झील बघा. डाळ नाही अरे मॅड झालं का इबो डाळ. अरे 5 मिनिटात जेवण जाऊया लगेच. सकाळी नेत्याला ती मी घेऊन जातो. ठीक आहे मोकळा मग मी बोललो आहे ना माझ्या सोडतोय मग काय डाळ वाढ डाळ वाढ झालं डाळ वाढ. तू जेवलं? मी जेवलो. मी आता मोकळाला जेवू काय बस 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 काय म्हणतं काय ओळख तरी करून दे बरे. जाग्यावर नको कोण आम्ही तुझ्याकडे जाऊन दिलो आम्ही काय भाव भात घ्यायचो आपण स्वतः घ्यायचा स्वतः खायचं. ह्या काय दिलेल्या स्वतः घ्यावा. काय तुका सांगू जग सांभाळायचं आमच्या नशिबात जेवण. अरे चत्या तू कोण होईल मकाचपासून व्हायचं विकारचं जरा चैतन्य जाणवली ना मॅन फ्रॉम जाणवली. एका विचार त्या दिवशी कसले जोडलंय ते विचार तरी एका. माका ताट खाया माका ताटच नाही. ताट नाही ना ताट भरपूर फक्त बहिण ती तकडे ती बघ आणि स्वतः जाता स्वतः घ्यायचं. चल लवकर होई होई. जय हो. चालूच चालू आहे ना चालू तू पण तू दिसत नाही पण तू दिसत नाही. बॅटरी मारतो मी पण मारतो. बसवून गेलेलो 1 2 3 4 5 तर ह्यो मीठ मुंबईतलो साहिल बागुळे. आडनाव घेऊ नको रे लाज वाटतं माका. पवार वडील सूरज जाधव आणि त्याच्या हातात भाव रावलं माझं माझं भाव रावलं. नाही ना त्याका पण नाव येऊ का थांब थांब मुंडे जेवून गेलो का गुड्डू गुड्डू तुझं नाव नाही घेतलंय ना दिसतं काय अजून पण हा बोल पुढे बोल चल. फ्रंट कॅमेरा माझं मागं दाखवत दिसतच नाही तो बघ तरी. गरिबांचे मोबाईल ब्लॉकर भाई बोल ना. भात किती घेतला ना बघ. टाळी पायांचं टाळी. अरे बापूस माझ्या जिंदगीत काय तर सांग. ड्रायव्हर पडत नाही.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं तर मित्रांनो कशी वाटली तुमका व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.
कारण काय हाली व्हिडिओ आपल्या कमेंट येत नाही असत, तर प्लीज कमेंट करा आणि कमेंट करून मला सांगा की व्हिडिओ कशी झाली. तर मग चला मग लवकरच भेटूया येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय. तर चला.